माढा लोकसभा मतदारसंघात भाजपनं विद्यमान खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना पुन्हा संधी दिल्यामुळे प्रचंड नाराज झालेले मोहिते पाटील यांनी आता भाजपविरुद्ध दंड थोपाटलेले आहेत. त्यातच आता मोहिते पाटील समर्थक धैर्यशील मोहिते पाटील यांना उमेदवारी द्यावी यासाठी आग्रही होते. महत्वाचं म्हणजे आज नाराज मोहिते पाटील आणि शिरूरचे राष्ट्रवादी काँग्रेसचे शरद पवार गटाचे खासदार अमोल कोल्हे यांची भेट झाली असून दोघांमध्येही सकारात्मक चर्चा झाल्याची माहिती सूत्रांकडून मिळते. त्यामुळे आता राज्यातील सर्वात थ्रिलर अशा जागेवर पिक्चर अभी बाकी आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. संपूर्ण बातमी पाहूया. त्याआधी तुम्ही HPN मराठी न्यूज चॅनल पहिल्यांदाच पाहत असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर माढा लोकसभेच्या जागेवरून महायुतीत अद्यापही तिढा कायम दिसत असून भाजपनं विद्यमान खासदार रणजितसिंह निंबाळकर यांनाच पुन्हा उमेदवारी जाहीर केल्यानं माजी उपमुख्यमंत्री विजयसिंह मोहिते पाटलांचा गट नाराज झाला होता. आता मोहिते पाटील लवकरच शरद पवार गटात येतील अशा चर्चांना उधाण आलेलं आहे. त्यामुळे मोहिते पाटील आता काय निर्णय घेतात याकडे संपूर्ण राज्याचं लक्ष लागलेलं आहे. आम्ही मोहिते पाटील कुटुंबानं एका मतानं ठरवलेलं आहे की लोकसभा निवडणूक लढवायचीच आहे. धैर्यशील मोहिते पाटील हे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे उमेदवार असतील. माढा सोलापूर बारामती मतदारसंघात आमच्या निर्णयाचा परिणाम दिसेल. आम्ही मतदारसंघात चाचपणी करून हा निर्णय घेतलाय. भाजप वरिष्ठ नेत्यांना समजलं पाहिजे खरी ताकद कुठं आहे. भाजपच्या 28 पेक्षा अधिक जागा निवडून येणार नाहीत. सध्या भाजपमध्ये अवाक सुरू आहे पण भाजपमधून बाहेर पडण्याची सुरुवात आम्ही करत आहोत. प्रवेशाची तारीख लवकरच ठरवू असं जयसिंह मोहिते पाटील यांनी म्हटलंय. दरम्यान रणजितसिंह निंबाळकर यांना उमेदवारी जाहीर झाल्यानंतर मोहिते पाटील यांनी दंड थोपाटले होते. आता मोहिते पाटील यांनी भाजपविरुद्ध बंडखोरी केली तर फलटणचे अजित पवार गटातील नेते रामराजे नाईक निंबाळकर कोणता निर्णय घेणार हे पाहणं देखील महत्वाचं ठरेल. लोकसभा 2024 तसंच राजकीय घडामोडी पाहण्यासाठी HPN मराठी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील.